अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुडाळ तालुक्यातील हुमरमाळा ग्रामपंचायतीसाठी रस्सीखेच मतदान सुरू आहे। मात्र मतदान बूथवर लिंबू-टिंबूचा प्रकार उघडकीस आला। लिंबांना टाचण्या टोचून बूथ समोर टाकल्याचं उघड झालं। या प्रकरणानं उमेदवारांचा नागरिकात संतापाची लाट पसरली आहे। लिंबू टिंबू हा दहशत पसरवण्याचा एक प्रकार आहे आणि आता लोक त्याला थोडंसं कमी प्रमाणात बघतात। त्याची दहशत थोडीशी कमी झालेली आहे। 3-4 इलेक्शनला हा अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे लोकांना दहशत पसरवण्याचा प्रकार झालेला होता आणि त्याच्यावर लोकांनी आता मात केलेली आहे। आज हा प्रकार आमच्या मुख्य रस्ता हुमरमाळा गावामध्ये जाणारा आणि वरचेवाडीच्या रस्त्यावर सुद्धा हा प्रकार झाला। तसं आमच्या हुमरमाळा डिगसच्या सीमेवरती पण काल संध्याकाळी कोंबे किंवा नारळाचा प्रकार झालेला आहे। अंधश्रद्धा आज मला असं वाटतं की प्रत्येक समाजातला प्रत्येक नागरिक हा सुजाण आहे, समंजस आहे। तो स्वतःच्या कुठल्याही प्रभावाखाली बळी न येता किंवा कुठल्याही गोष्टींच्या दहशतीखाली दबावाखाली न जाता आज गावातला प्रत्येक नागरिक हा एज्युकेटेड झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा लिंबू टिंबूंना बळी पडून तर मला नाही वाटत की कोणी मतदान करेल। आज प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की गावचा विकास कोण करू शकतो, कशा पद्धतीने गावचा विकास होतो हे आज नागरिक जाणतात। त्याच्यामुळे ह्या कुठल्याही गोष्टींना नागरिक बळी पडणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे। अजिबात नाही। एक काळ असा होता की ज्यावेळी मतदार थोड्याफार प्रमाणामध्ये अशिक्षित होते किंवा अर्धशिक्षित होते, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींना मतदार घाबरत असत। परंतु आता ती पिढी गेलेली, आता एक नवी पिढी उदयाला आलेली आहे। आज तुम्ही गावातही बघाल तर आज गावामध्ये डॉक्टर आहेत, गावामध्ये वकील आहेत, गावामध्ये इंजिनियर आहेत, अनेक चांगल्या उच्च विद्याविभूषित लोक आज इथली मतदार आहेत। सगळे सुशिक्षित इथे गव्हर्नमेंट अधिकारी आहेत इथले मतदार। त्याच्यामुळे मला नाही वाटत की ह्या कुठल्याही गोष्टींनी आजचा जो नागरिक आहे तो ह्या गोष्टींना घाबरून मतदान नक्कीच करणार नाही। हा मला असं वाटतं की व्यक्तिसापेक्ष विषय आहे। जशा व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत, त्याच्यामुळे हा व्यक्तिसापेक्ष आहे। एखाद्याने असा प्रकार केला म्हणजे प्रत्येक मतदार किंवा प्रत्येक उमेदवार असा प्रकार करतोच असं नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।